हे बघा बघायच, बघू शकता तुम्ही किती म्हणजे. काका ही कोणती कंपनी आहे? HPCL कंपनी आहे का? तुम्ही बोलू शकता यामध्ये. हे बघा, पण यामध्ये आता किती लॉस झाला रे. बाटले कुठे जातील, काय जातील. मग 5-6 हजार एमटी सिलेंडर जाणं हे काय खाऊ गोष्ट नाहीये. तुम्ही बघू शकता गाईज, अजून तिकडे चालूच आहे, म्हणजे कंटिन्यू येतच आहे. म्हणजे या पावसामुळे किती लॉस झालाय आणि यात हा पूर्ण नुकसान माणसांना फेडावं लागतं. तुम्ही बघू शकता.